नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती खास डब्यासाठी रेसिपी करणार आहोत आणि ही रेसिपी कोकणातली अगदी पारंपरिक रेसिपी आहे. आपण करणार आहोत सुंदल. पण मी आज तुम्हाला जे सुंदल दाखवणार आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. करूया सुरुवात. इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून एवढं तेल घालायचे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण अर्धा कप गाजर घालायचे, बारीक कापून घ्यायचे गाजर, आणि पाव कप बारीक चिरलेली सिमला मिरची. आपण आता हे मिक्स करायचे आणि ह्याच्यात लगेच रवा घालायचा आहे. हा मध्यम रवा आपण घेतलेला आहे जो उपम्यासाठी वापरतो. 1 कप हा रवा घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. आपला रवा शिजलेला आहे. आता तो थंड करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण थोडा वेळ आता वाट पाहूया. आपलं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे बनवायचे छोटे छोटे. आपले रव्याचे गोळे बनवून तयार आहेत. आता आपण फोडणी तयार करूया आणि हे फोडणीत आपण नंतर घालून मिक्स करणार आहोत. 3 टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे. 1 टीस्पून राई घालूया. राई तडतडली की आपण 2 टेबलस्पून शेंगदाणे घालायचे. इथे तुम्हाला आवडत असेल तर काजू सुद्धा घालू शकता. त्यानंतर 1 टेबलस्पून आपण उडदाची डाळ घातलेली आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. उडदाची डाळ जी आहे त्याचा रंग बदलेपर्यंत थोडा वेळ थांबायचे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. 2 सुक्या मिरच्यांचे तुकडे. त्यानंतर घालायचे 1 टीस्पून जिरं. जिरं थोडंसं फुललं की नंतर आपण हिंग घालणार आहोत. पाव चमचा हिंग. 2 बारीक चिरलेले कांदे. कांदे छान परतून घ्यायचे. मीठ चवीप्रमाणे घालायचे. आपण रव्याचे जे गोळे केले होते त्यात सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि 1 टीस्पून साखर. साखर जर आवडत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घालूया. सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि आता हे जे रव्याचे गोळे आपण बनवलेले आहेत ते आपण घालणार आहोत. सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि आता आपण ह्याला 1 वाफ घ्यायची. आता ह्याच्यात आपण खोबरं आणि कोथिंबीर घालायची. एकदा छान मिक्स करायचंय आणि गॅस बंद करायचा. मी म्हटलंय ना, शिल्पा आहे तर सगळं सोपं आहे. आपलं सुंदल तयार आहे. मी टिफिन पॅक करते. तुम्ही सुद्धा टिफिन पॅक करायला घ्या आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर मेजवानी.